तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर आजचा ब्लॉग पण चालू होतोय भाड्यासोबत. सकाळी 11:15 झालेत. कोकण कन्या यायला झालेली आहे. मला वाटतं लेट झाली काय आता एवढं टायमिंग बघितलं नाही, पण 11:15 दाखवत होता. तर 11:15 झालेत. मला वाटतं गाडी आली. बघूया, भाडं घेऊन जायचं आहे आपल्या गावात आणि त्याच्यानंतर मग CNG भरायला. CNG संपलं आहे पूर्णपणे, पेट्रोलवरतीच आहे गाडी कंटिन्यू. बघूया किती वाजता येत आहेत. भाडं सोडून येईपर्यंत मंडई वाजले करेक्ट 12 आणि आता मी चाललो आहे ओरोसला, जसं की बोललो होतो मागाची CNG भरायला. आणि परत 1 वाजता भाडं आहे, तर 1 तासात मला जाऊन यायचं आहे. बघूया CNGला गर्दी भेटते काय नाही, आता काय माहिती नाही. दुपारचा वेळ आहे म्हणून रिक्षावाले भाड्याला असतात, नाहीतर भाडा कोणाला तरी दुसऱ्याला द्यावा लागेल. आणि ते पण मंडई सध्या जागेवर कोण भेटत नाही. अचानक फोन लावून बोलेन इकडे जा म्हणून. तर सध्या सीझन आहे, तर सगळ्याच रिक्षावाल्यांची गडबड असते चालू एकदम जोरात. काल पण भरपूर भाडी सोडली मी, लांबची वेंगुर्ल्यापासूनची भाडी मंडई सोडावी लागली. लोकांना मित्रांना फोन केला, त्यांना पण ते पण बिझीच होते, ते पण जागेवरती नव्हते, त्याच्यामुळे सगळी गडबड. आता संध्याकाळी मला वाटतं 7:30 अजिबात रिकामी नाही, एकदम बिझी मंडळी. CNG एकदाचा भेटला आपल्याला आणि आता मी चाललोय बामणादेवीला. CNG भेटेपर्यंत वाजलेले आहेत करेक्ट 2:15 झालेले आहेत. मला जेवढा टाइम वाटला होता ना तेवढ्याच टाइममध्ये भेटलाय करेक्ट CNG. तो आता चाललोय बामणादेवीवरनं परत इकडे येणार आहे ओरोसमध्ये आणि त्याच्यानंतर मग बघा कुठं जातोय काय करतोय. जाऊया आता पटपट. गरमी होते एकदम प्रमाणाच्या बाहेर. उन्हाळ्यात तसं होत होतं ना मे महिन्यात, CNGची पण अवस्था मे महिन्यासारखीच आहे आणि वातावरण पण मे महिन्यासारखंच झालेलं आहे. आता पाऊस पडून गेला नाही, त्याच्यामुळे गरमी एकदम प्रमाणाच्या बाहेर वाढली. चला, आणि CNG येतो ना तो पण एकदम रात्री येतो, म्हणजे उशिरा, आणि सकाळी संपतो सकाळी 4-5 वाजता आणि रात्रभर गाडी चालू नाही. मला तर रात्री व्हिडिओ वगैरे एडिट करून सकाळी परत CNG भरायला एवढा 5 वाजता यायला उठायला जमणारच नाही 100%. आज पण लवकर झालेलं एकदम. सकाळी अलार्म लावून उठलो, पण उठून जायला काय ताकद नाही अंगात. चला जाऊया. आता बामणादेवी किती वाजता पोहोचतोय बघूया. इकडे जरा ना रोड खराब आहे, त्याच्यामुळे कंटाळा येतोय. लेट्स गो. पुढे आल्यानंतर आपण एक शॉर्टकट पकडलाय आणि आपण रोड बामणादेवीलाच जातो. आणि एक रोड आहे तो आमच्या इकडनं जातो, म्हणजे मुळदे वगैरे करत तुळशील वगैरे माझ्या मामाच्या तिकडच्या साईडने. सो इकडनं थोडा जवळ पण पडेल आणि मला वाटतं मिटक्याचवाडी वगैरे करून हा रोड जातो. तर इकडनं कोण असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या गावात आज फिरतोय मी इकडे रिक्षा घेऊन, कारण पुढचं भाडं आहे ते आपलं 4 वाजता आहे करेक्ट ठरलेलं. तर तिकडे तर टाईमला पोहोचलं पाहिजे म्हणून मग इकडनं झालो. याच रोडने परत येणार रिटर्न ओरोसला. आणि टायमिंगवर नाही पोहोचलं ना की नंतर घाई गडबड होते, त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा टाईमवर निघायचा आणि टाईमवरती पोहोचायचा. तर CNGमुळे गडबड झाली, नाहीतर सगळं व्यवस्थित होणार होतं एकदम. एकदाचे बामणादेवीमध्ये पोहोचलो आणि रोड आपला बेकारवाला स्टार्ट झालेला आहे. इकडे गाडी चालवायची सुद्धा इच्छा होत नाही, फक्त गेअर टाका काढा एवढंच. पूर्ण पुढे एकदम बेकार आहे, कंटिन्यू बेकार, अजिबात थांबणार नाही. आता मी डायरेक्ट तुम्हाला भाडं सोडूनच भेटेन, एकतर कुडामध्ये नाही तर दुसऱ्या भाड्याच्या ठिकाणी डायरेक्ट. बघूया टाईम कसा ॲडजस्ट होतोय, टायमिंगवरती होऊ दे. असं सगळं चालू असतं मंडई. एवढ्या सगळ्या गडबडीत कमेंटचा रिप्लाय कधी देऊ तेच काय कळत नाही. आणि प्लस सगळं हँडल होत नाही. इंस्टाग्रामवरती रील, त्याचं एडिटिंग, यूट्यूबवरती ब्लॉग, थंबनेल, रात्री ब्लॉगचा दुसऱ्या दिवशीचा, सगळी गडबड. आणि भाड्यांचे फोन, त्याच्यात परत सबस्क्रायबरचे सुद्धा आपले फोन चालू असतात. फोन मी उचलतो आणि बऱ्याच जणांना माहिती पण होते, जे कोण बोललेत माझ्यासोबत त्या सगळ्यांना माहिती असेल फोन उचलतो काय नाही. मागे पुढे होत असेल थोडा. आणि तसा फोनची टाळाटा आम्ही करत नाही, कारण भाड्याच्या फोनवर पण याच्यावरच येतात, म्हणजे भाड्याचे फोन. त्याच्यामुळे जर कोणाची तब्येत वगैरे बरी नसली ना तर काय कळत नाही, त्याच्यामुळे. चला जाऊया टायमिंगवरती. कधी खडखडा रस्ता पार होतोय बघूया. संपून रे बाबा. फायनली परत एकदा ओरोसमध्ये. आणि इकडे वातावरण बघा, इकडे जोरदार पाऊस पडून गेलाय आणि आता भरून पण राहिलाय. मग कुडा साईडला पाऊस दिसत नव्हता येताना, पण आता सगळीकडे दिसतोय पाऊस, सगळीकडे पसरला. आणि आता 100% जोरदार पडणार पाऊस.
चालूच झालंय पडायला. तो आता आपण चाललोय मंडई सरमळ गावात. पुढावरनं असेल एक 13 किलोमीटर आणि इकडनं 13 म्हणजे 26-27 किलोमीटर. पोचलो मंडई सरमळमध्ये. कसं वातावरण वाटतंय बघा, एकदम जबरदस्त आणि टायमिंग वरती आहे. पहिली गोष्ट तर त्यालाच खुश आहे मी, एकदम भारी. पुण्यामध्ये आल्यानंतर पाऊस काय म्हणजे चालू नव्हता, स्टॉप होता. येताना जेवढा भेटला तेवढाच, बाकी आता फक्त भरून राहिलं. इकडे पण आहे, सगळीकडेच पसरलाय. सरमळ 0 किलोमीटर आलो मंदिराच्या जवळपास. सातेरी मंदिर आहे, माहितीच असेल तुम्हाला. ऑलरेडी मी ब्लॉग पण केलेला आहे, मिनी ब्लॉग पण हल्लीच झाला आहे. इथनं कुठं जातोय का माहिती नाही, इकडे गेल्यानंतर कळेल. स्पीड ब्रेकर. फायनली तुम्हाला भेटतोय बऱ्याच वेळानंतर आणि भाडं सोडून येईपर्यंत मंडई झालेले आहेत 7:40 संध्याकाळची. मी गेलो होतो सरमळवरनं कट्ट्यावरती आणि परत कट्ट्यावरनं सरमळला आलोय. रिटर्न भाडं होतं मला आणि आता डायरेक्ट घरी. आता कुठेच जायचं नाही. चला, आजच्या दिवसातला शेवटचं भाडं हेच होतं ठरलेलं. 4:30चा टायमिंग होता. बराच वेळ गेला तसा. A few moments later. मंडळी घरी पोहोचलो आणि बाहेर जोरदार पाऊस चालू आहे. तर जेवायला या. वाजलेले आहेत करेक्ट 9 आणि आज जेवण जबरदस्तच असतं कारण आज काय आई गौरी. आज गौरी आहेत मंडई. आज खत्र जेवण. अळू मोहन घालून अळू, त्यानंतर शेकल्याची भाजी, दोडक्याची भाजी, भाकरी, भात, डाळ. खतरनाक जेवण. भाजी भाकरी असतात. भाजी भाकरी तो नैवेद्य असतात. काय जेवायला या. जेवतोय. सगळ्यांनी जेवायला या. बघा, फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आणि आज ब्लॉग एंड होते वरच्याच घरी. आणि बाकी विशेष आज कुठे गेलेलो नाही, त्याच्यामुळे जास्तचा ब्लॉग एकदम असा लहान झालेला आहे. तर बरेच जणांचे कमेंट असतात की 10 मिनिटांपेक्षा जास्त बनव आणि 15 मिनिटांपर्यंत, म्हणजे त्यांना असं लगेच संपल्यासारखं वाटतो. पण विशेष काही केलेलं नाही आज, त्याच्यामुळे जास्त काही दाखवलेलं नाही. आणि गडबड होती भाड्यांची. सध्या असंच चालू आहे, जास्त ब्लॉगकडे लक्ष द्यायला मिळत नाही कारण एकदम घाई होते आणि सगळ्या फोनवरतीच चालू असतं त्याच्यामुळे. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.